नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। संदेश पारकरांचा आता अडलं कुठे? तर कणकवलीत काँग्रेसची स्वबळाची तयारी, तौफिक मुल्लानी यांची माहिती आणि मालवणमधील त्या विकृतीबद्दल तीव्र संताप। आता पाहूया सविस्तर बातम्या। जागतिक स्तरावरती अतिशय दुर्मिळ आणि धोक्यात म्हणून घोषित असलेल्या खवले मांजराला आंबोली येथे जीवदान मिळाले आहे। भटक्या कुत्र्याने हल्ला करून पकडलेल्या या दुर्मिळ प्राण्याला आंबोली वन विभागाच्या जलद कृती दलाने तातडीने बचावलं आणि सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं। 16 तारखेला रविवारी आरपीडी हायस्कूल हा व्हॅन्यू ठेवून आरजी स्टोन यूरोलॉजी आणि लॅप्रोस्कोपी हॉस्पिटल्स गोवा यांच्या माध्यमातून आणि पाटणकर एज्युकेशनल ट्रस्ट यांच्या बरोबर सावंतवाडी कोऑर्डिनेशन मध्ये आपण एक मोफत आरोग्य शिबिर ऑर्गनाईज केलेलं आहे आरजी स्टोन मार्फत। सो ह्या शिबिरामध्ये कन्सल्टेशन जे आहेत त्या मोफत दिल्या जातील। सोबत काही चाचण्या जसं की डोळ्यांची चाचणी झाली, युरोफ्लोमेट्री ही चाचणी प्रोस्टेटच्या लोकांसाठी जर लागत असेल तर ती झाली। त्याचबरोबर साधारणपणे ब्लड प्रेशरच्या तपासण्या वगैरे झाल्या। या तपासण्या आणि काही रक्ताच्या तपासण्या ह्या मोफत केल्या जातील। डोळ्यांची तपासणीही यामध्ये मोफत आहे आणि सोबतच समजा जर एखाद्या पेशंटला सोनोग्राफी वगैरे ह्या सुविधा लागत असतील तर त्यांना सोनोग्राफी संदर्भाचे जे फॉर्म्स वगैरे दिले जातील तर त्या चाचण्या फॉलोअपला आरजी स्टोन हॉस्पिटलमध्ये तिथे फॉलोअप ठेवला तर त्या ठिकाणी ही चाचणीही त्यांना मोफत करून दिली जाईल। 16 तारखेचाच कॅम्प झाल्यानंतर त्याच्या पुढच्या रविवारपासून पाटणकर गॅस सर्व्हिसच्या शेजारी आपलं युरोलॉजी क्लिनिकचं ओपनिंग आहे, ज्यामध्ये दर रविवारी आरजी स्टोन मार्फत मी 1-2 तासांसाठी युरोलॉजीच्या ओपीडी ची फॅसिलिटी तिथे अवेलेबल करून लोकांना देतोय की ज्यामध्ये ओपीडी कन्सल्टेशन्स, त्याचबरोबर लोकांना काही तपास वगैरे लागत असतील तर त्या संदर्भाचे कन्सल्टेशन आणि निर्णय ह्याबद्दल आपल्याला तिथे हे करता येईल, कसं पेशंट्स पाहता येतील आणि कन्सल्टेशन्स देता येतील। जागतिक स्तरावरती अतिशय दुर्मिळ आणि धोक्यात म्हणून घोषित असलेल्या खवले मांजराला आंबोली येथे जीवदान मिळाले आहे। भटक्या कुत्र्याने हल्ला करून पकडलेल्या या दुर्मिळ प्राण्याला आंबोली वन विभागाच्या जलद कृती दलाने तातडीने बचावलं आणि सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं। आंबोलीमधील रेन हिल्स हॉटेलच्या बाजूला भटक्या कुत्र्याने एका खवले मांजराला पकडल्याची माहिती मिळताच वनक्षेत्रपाल प्रमिला शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचं पथक त्वरित घटनास्थळी दाखल झालं। या बचाव कार्यात जलद कृती दलाचे सदस्य प्रथमेश गावडे, वनरक्षक संग्राम देसाई, वनरक्षक बदाम राठोड, कल्पेश परब आणि प्रफुल्ल गावडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली। यांनी त्वरित आणि कौशल्यानं खवले मांजराला कुत्र्याच्या तावडीतून सोडवलं। बचावल्यानंतर या मांजरावर त्वरित वैद्यकीय उपचार करण्यात आले। वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार हा प्राणी पूर्णपणे बरा झाल्यावर त्याला पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय। वन विभाग तसेच मानद वन्यजीव रक्षक काका भिसे यांच्या उपस्थितीत या खवले मांजराला सुखरूप वनामध्ये सोडण्यात आलं। या दुर्मिळ प्राण्याला वाचून वन विभागानं वन्यजीव संरक्षणाप्रती त्याची बांधिलकी पुन्हा एकदा सिद्ध केली आहे। खवले मांजर ही अतिशय दुर्मिळ प्रजात असून अंधविश्वासापोटी त्यांच्या खवल्यांच्या तस्करीसाठी मोठ्या प्रमाणावर त्यांची शिकार केली जाते, त्यामुळे ही प्रजात जगात अत्यंत धोक्यात आली आहे। वन विभाग आणि वन्यजीव संरक्षकांनी केलेल्या यशस्वी बचाव कार्यामुळे आंबोली परिसरात समाधानाचं वातावरण आहे। प्रथमेश गावडे यांच्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे। या दुर्मिळ जीवांचे संरक्षण करण्यासाठी स्थानिकांनीही जागरूक राहणं गरजेचं आहे। आम्ही ह्याला सतीच्यावाडीला जात होतो कल्पेश एका सोडायला, त्यावेळी त्याला दिसले कुत्र्यांनी खवले मांजर आणि हे करत होता। खवले मांजराला कुत्रे काहीतरी हे त्रास देत होते। लिंगाची रायच्या साईडला हॉटेल आहे त्या ठिकाणी। मग त्यांनी मला कॉल केल्यानंतर तिथे जाऊन आम्ही चेक केलं असतं खवले मांजर होतं। खवले मांजर आमच्याकडे पिशवी नव्हती म्हणून प्रफुल्ल म्हणून आहे हॉटेलचा ओनर, तो त्याला पिशवी घेऊन बोलवलं आणि डिपार्टमेंटला कॉल केलं मी मॅडमांना आणि सरांना। तेव्हा मग तिथून घेऊन मी इथे आलो आपल्या फॉरेस्ट स्टेट पोस्टला डॉक्टरला दाखवून। कणकवलीत कार्यकर्त्यांची उत्स्फूर्तपणे बैठक झाली। त्यात सर्वच कार्यकर्त्यांनी कणकवली नगरपंचायत निवडणूक संदेश पारकर यांनी
नगराध्यक्षपदासाठी लढावं असा जोरदार आग्रह धरला. पारकर यांनी कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार निवडणूक लढवण्याचं मान्य केल्याचं त्यांचे कार्यकर्ते सांगत होते. स्वतः संदेश पारकर काल पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर करणार होते. भलेही खाजगी कारणास्तव ती पत्रकार रद्द झाली असली तरी आज दिवसभरात देखील संदेश पारकर यांनी कोणतंही भाष्य केलं नाही. साहजिकच प्रश्न पडतो, संदेश पारकर यांचं नेमकं कुठं अडलंय? नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काल संदेश पारकर यांच्या निवासस्थानी बराच वेळ कार्यकर्त्यांची बैठक सुरू होती. या बैठकीला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या तीनही पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष म्हणजे काही कणकवलीकर नागरिक ही बैठकीमध्ये दिसत होते. या बैठकीमध्ये संदेश पारकर यांनी सर्व कार्यकर्त्यांची मते ऐकून घेतली होती. कार्यकर्त्यांनीही पारकर यांना वेगवेगळ्या बाबी सुचवल्या होत्या. विशेष म्हणजे संदेश पारकर यांनीच नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवावी. सत्ताधारी भाजपला आपल्याला रोखायचं असेल तर संदेश पारकर हेच सक्षम उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांनी ही निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी या बैठकीत कार्यकर्त्यांनी केली होती. कार्यकर्त्यांची मागणी लक्षात घेऊन संदेश पारकर यांनी देखील आपण नगराध्यक्षपदी लढण्यास तयार असल्याचे मान्य केले होते. याबाबतची माहिती त्या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या विविध कार्यकर्त्यांनीच माध्यमांना दिली होती. विशेष म्हणजे संदेश पारकर यांचे बंधू जे कणकवली नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष आहेत कन्हैया पारकर, त्यांनीच पत्रकारांना पत्रकार परिषदेचं निमंत्रण दिलं होतं. काल सायंकाळी 4:30 वाजता कणकवली शहरामधीलच एका हॉटेलमध्ये ही पत्रकार परिषद होणार होती. मात्र काही खाजगी कारणास्तव ही पत्रकार परिषद रद्द झाली असं कन्हैया पारकर यांच्याकडूनच पुढे सांगण्यात आलं. वास्तविक पत्रकार परिषद काल होणार होती, ती भलेही खाजगी कारणामुळे रद्द झाली असेल, मात्र आज दिवसभरात सुद्धा संदेश पारकर यांनी नगरपंचायत निवडणुकीविषयी किंवा स्वतःच्या भूमिकेविषयी आत्तापर्यंत कोणतंही भाष्य केलेलं नाही. साहजिकच प्रश्न पडतो की संदेश पारकर यांचं नेमकं आता अडलं कुठे आहे? संदेश पारकर यांच्या निवासस्थानाकडील ती बैठक ज्यावेळी पार पडली त्यानंतर कार्यकर्ते सुद्धा अगदी उत्साहामध्ये दिसत होते. प्रत्येकाचा चेहरा सांगत होता की संदेश पारकर हेच आपले आता नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार आहेत. मात्र या बैठकीनंतर अगदी काही वेळेमध्येच काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रदीप मांजेकर यांनी एक वेगळी भूमिका घेतली होती. काँग्रेस पक्ष हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढविण्याचा विचार करत असल्याचे प्रदीप मांजेकर यांनी सांगितले होते. साहजिकच प्रश्न पडतो की काँग्रेसने जी भूमिका घेतली आहे तीच भूमिका संदेश पारकर यांची भूमिका जाहीर करण्यासाठी विलंब होत आहे की काय, असाही प्रश्न पडतो आहे. एकीकडे सत्ताधारी भाजप पक्षातर्फे आत्ताही नारायण राणे यांच्या बंगल्यावरती पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. साहजिक सत्ताधारी भाजप पक्ष ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने अगदी वेगात पुढे चालला आहे, तर दुसऱ्या बाजूला उभाटा शिवसेना असेल किंवा महाविकास आघाडीतील अन्य पक्ष असतील किंवा त्यांची जी संभाव्य कणकवली शहर विकास आघाडी असेल त्यांच्यामध्ये उमेदवार कोण याविषयी अद्याप कोणतेही निश्चितता नाहीये. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कालावधी 17 तारीखपर्यंत आहे. अवघे 5 दिवस त्यासाठी शिल्लक राहिले आहेत. साहजिक संदेश पारकर असतील किंवा त्यांचे सहकारी असतील यांनीही आपली भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून तसंच कणकवलीकर नागरिकांकडूनही होत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली. नगरपंचायत निवडणुकीसंदर्भात आम्ही स्थानिक कार्यकर्त्यांना अधिकार दिले आहेत. स्थानिक कार्यकर्त्यांची 16वरती लढण्याची इच्छा असेल तर पक्षाची त्याला संमती आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत महाविकास आघाडी झाली व आम्हाला योग्य जागा मिळाल्या तर महाविकास आघाडीत जायची आमची तयारी असल्याचं काँग्रेस कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठीचे पक्ष निरीक्षक तौफीक मुलानी यांनी सांगितलं आहे. कणकवली नगरपंचायतच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आज काँग्रेस पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या टिळक भवनच्या कार्यालयात दादर येथे चालू आहे. इथे कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेऊन, कार्यकर्त्यांचं म्हणणं आजमावून घेऊन आणि आपण कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जायचं या संदर्भात सकाळी जरा सर्व कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेतली. स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि आपल्या पक्षाची ध्येय धोरण आणि पक्षाचे विचार हे सामान्य माणसापर्यंत पोहोचले पाहिजेत. आदरणीय पक्षाचे आमचे नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, तसेच आता कोकण विभागाचे या निवडणुकीचे निरीक्षक नसीम खान साहेब आणि कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय सत्यजित बंटी साहेब, विधान परिषदेचे गटनेते आहेत. या सर्वांशी आता चर्चा पण झालेली आहे. पण कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेतल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांच्या
चर्चेतून असं चित्र समोर दिसते की आमची काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढण्याची कार्यकर्त्यांची मानसिक आणि सर्व प्रकारची तयारी आहे. काँग्रेसचा चिन्ह हे पोचवण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. काँग्रेसचे विचार हे सामान्य माणसापर्यंत पोचावेत आणि या नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या मिनी विधानसभा म्हणून आपण बघत असतो. अतिशय महत्त्वाच्या निवडणुका असतात आणि या निवडणुकामध्ये प्रत्येकाला आपापला पक्षाची ध्येयधोरणं जनतेपर्यंत पोहोचवण्याची एक सुवर्णसंधी आलेली असते आणि त्यामुळं आमची तयारी या ठिकाणी लढण्याची आहे. इच्छुकांचे काही फॉर्म देखील जमा झाले आहेत आणि आम्ही ते फॉर्म प्रदेशला कळवलेले आहेत. येत्या 2 दिवसात आपल्याला पुन्हा स्पष्ट चित्र दिसेल. 13 लोकांची नावं आम्ही प्रदेशला पाठवलेली आहेत. 8 ते 9 लोकांचे फॉर्म सुद्धा सर्व रेडी आहेत. 13 लोकांच्या राहिलेल्या 3-4 NOC दाखले हे सर्व प्रक्रिया चालू आहे आणि आज प्रदेशला मगाशी आम्ही प्रदेशाध्यक्षांशी देखील बोललो आणि प्रदेशाध्यक्षांनी जसं राज्यामध्ये भूमिका घेतलेली आहे की कार्यकर्त्यांचं स्थानिक कार्यकर्त्यांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत त्यांनी खाली की तुम्हाला महाविकास आघाडी करून लढायचं असेल तर तुम्ही महाविकास आघाडी करून लढा, स्वतंत्र लढायचं असेल तर स्वतंत्र लढा. मगाशी देखील सर्व कार्यकर्त्यांशी आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, आदरणीय सत्यजित बंटी पाटील साहेब या सगळ्यांची कार्यकर्ते देखील स्वतः फोनवर देखील बोलले. आमच्या नेतृत्वाची आम्हाला पूर्ण संमती आहे. अगर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी ठरवत असतील की आपण सर्व सीट्स नगराध्यक्ष पदासह सर्व स्वबळ लढू तर आमची लढवण्याची तयारी आहे. इच्छुकांची उमेदवारी अर्ज आलेले आहेत आमच्याकडे. आता आमच्याकडे मांजरेकर आहेत आणि 2-3 आहेत इच्छुक. आज ह्या महाविकास आघाडीची काय चर्चा होते आज संध्याकाळपर्यंत कळेल. मी आज संध्याकाळी या ठिकाणी थांबणार आहे. उद्या पण मी कार्यकर्त्यांची मतं आजमून घेणार आहे. येत्या 2 दिवसात तुम्हाला काही चित्र पूर्ण दिसेल. चर्चा राज्य लेवलला चालू आहे. आता त्या संदर्भात त्यांच्याकडून देखील आम्हाला उत्तर येईल. कारण ह्या शेवटी राज्य लेवलच्या घडामोडी असतात, स्थानिकच्या पण घडामोडी असतात. तर स्थानिकांची मतं आजमावून घेऊ आपण आणि आमच्या पक्ष नेतृत्वाशी या संदर्भातले त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला संमती मिळेल त्याच्यावरच शिक्कामोर्तब होईल महाविकास आघाडीवर लढण्यावर. श्री कालभैरव जयंतीनिमित्त रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरी मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. या निमित्तानं विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झालं होतं. देवगड मोरवे येथील श्रीदेव विठ्ठल रखुमाई मंदिरात वार्षिक अखंड हरिनाम सप्ताहाचा शतक महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पार्थ पवार जमीन खरेदी प्रकरणी अजित पवार यांनी पुन्हा एकदा भाष्य केलंय. पाहूयात. या केसमध्ये पार्थ पवार सर्वदर्शनी दोषी आहेत की नाही, त्यामध्ये कागदपत्र सगळी न बघता, खरं काही आम्ही व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस टॉपचे जे वकील असतात त्यांना ते सगळं तपासायला सांगतो, त्यांना ते सर्च करायला सांगतो आणि त्यांनी ते सर्च आणि तपासलं आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा ही जमीन तुम्ही घेऊ शकता, तर आपण पुढे पावलं टाकतो. असं म्हणाले की पारदर्शकांवरती गुन्हा दाखल करावा अशी विरोधकांची मागणी आहे. पवारसाहेब म्हणाले की राज्याचे गृहमंत्री सांगू शकतील, मुख्यमंत्री असं म्हणाले की हे प्रकरण गंभीर आहे, तर मग पार्थ पवारांवरती गुन्हा का दाखल नाही याचं उत्तर गृहमंत्री देतील. मात्र या सगळ्या प्रकरणामधून तुम्हाला अडकवण्याचा किंवा राजकीय दबाव तुमच्यावरती टाकण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं? असं काही मला वाटत नाही. मी त्याच्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्टेटमेंट बघितलं. त्यांनी असं सांगितलं की त्या व्यवहारात ज्यांनी कोणी ते रजिस्ट्रेशन केलं कागदपत्र न बघता, ज्यांनी तिथं रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन सह्या केल्या, त्याच्यामध्ये 3 लोक त्यांना मिळाली आणि मग त्या 3 लोकांच्यावर त्यांनी FIR केली. सह्या करणारा, दुसऱ्या पण सह्या करणारा आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा, असं ते झालंय. आणि त्याच्यामुळं ही गोष्ट स्वतः रेव्हेन्यू मिनिस्टरनी सांगितलेली मी ऐकली. त्याच्यावर त्या तिघांच्यावर FIR दाखल झाला. कंपनीतले आकडे जे आहेत त्या आकड्यांमध्ये पार्थ पवार हे 99% आणि 1% दिग्विजय पाटील त्यांना ते अधिकार दिलेले होते व्यवहाराचे. मात्र त्यांच्यावरती 99% जे 99% मालक आहेत त्यांच्यावरती कुठली कारवाई झाली नाही आणि 1%चे मालक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली. त्यामुळे पार्थ पवारांवरती कारवाई करावी अशी मागणी अंबादास दानवे यांनी. ज्यावेळेस चौकशी करतात, अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते होते माजी, यांना निवडणुकीच्या काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार. शेवटी सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये पुढे जातं. उद्याच्याला चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी पुढे होईल ना. इव्हन एकनाथराव शिंदेंनी पण तेच सांगितलंय किंवा त्यांना विचारलं तुमच्यासारख्या पत्रकार मित्रांनी एकदा चौकशी होऊ द्या आणि चांगली टीम लावलेली आणि कुठेही सरकारने त्याच्यामध्ये FIR करायला दिरंगाई लावली. तुम्ही बघा सगळ्या गोष्टी तातडीनं त्याच्यामध्ये केलेल्या आहेत. व्यवहार रद्द झाल्याची माहिती तुम्हाला दिली गेली पण प्रत्यक्षात तो व्यवहार रद्द झालेलाच नाही असं मतदान शुल्क कार्यालयात सांगितलं. मला काल तशी बातमी कळली गेली म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तिथं जाऊन त्यांनी सह्या केल्या म्हणून कळलं. आता ते कळल्यावर मी सांगितलं. आता त्याच्यामध्ये काय झालं पुढं काय नाही झालं, आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे आणि आता चौकशी होणार आहे. त्याच्यावर चौकशी करणारी समिती महत्वाची आहे, ती आता याच्यात बारकाईने चौकशी करेल. यातल्या दोन्ही गुन्ह्यांमधला गंभीर विषय आहे की या दोन्ही या सरकारच्या मालकीच्या जमिनी आहेत, उतार्यावरती सरकारचा कब्जा आहे आणि अजूनपर्यंत तो व्यवहार झाला त्यांना तो जमिनीत हे पण मिळालं नाही, पोझिशन पण मिळालं नाही आणि त्यांना तिथं जाताही आलेलं नाही. पोझिशनचा प्रयत्न झाला होता माझ्या माहितीमध्ये. पोझिशन झालंय का? नाही, प्रयत्न झाला होता. प्रयत्न झाला होता. प्रयत्नांती परमेश्वर. परंतु मला ते आज पोझिशन नाही एवढंच मला माहिती. हो, तू म्हणतोय ते बरोबर आहे. त्याच्यामुळं आपला सरकारचा जो रजिस्टर आहे, रजिस्टर ऑफिसचा जो ऑफिसर आहे त्यांनी ते थांबवायला पाहिजे होतं ना. असे तर व्यवहार होताच का म्हणे. मोडस ऑपरेंडी अशी आहे
त्या प्रॉपर्टीवर भूमी अभिलेखकडे जायचं, नावं चढवायची इतर हक्कातली, ती मोठी याच्यात आणायची, नावं चढवून मग खरेदी करायचं आणि ताबा मारायचा. ते लिटिगेशन करणारी टोळी आहे बेसिकली, अनेक टोळ्या आहेत. तुम्ही म्हणताय ते माझ्याही कानावर आलेलं आहे. म्हणूनच मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो आपल्याला सांगतो की ह्या संदर्भामध्ये हे जे काही आहे त्याच्यात नक्की विकास खारगे आणि त्यांची टीम त्याचाही नक्की तपास करतील. मी पण त्यांची भेट झाल्यावर सांगतो की बाबा अशा पद्धतीनं मला पत्रकार परिषदेमध्ये अभ्यासू पत्रकारांनी फार खोलात जाऊन हे प्रश्न विचारलेले आहे. त्याच्यामुळे आणि ते खरोखरच मी तुमचं कौतुक करतो. हे उद्याच्याला राज्याच्या पण हिताचे आहेत. आपला टॅक्स जो असतो तो टॅक्स पण बुडता कामा नये, परंतु कारण नसताना हे जे काही मोडस ऑपरेटिव्ह चालते ते पण बंद झालं. पार्थ पवार जमीन खरेदी प्रकरणी अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा आरोपांच्या फैरी झाडल्यात. पाहूयात की आता ही जी कमिटी बनवली गेली, जसं मी म्हटलं की याच्यात 6 पैकी 5 हे पुण्याचेच अधिकारी असताना पुण्याच्या पालकमंत्र्याच्या मुलाविरुद्ध ही चौकशी होऊ शकेल का? तर ती होऊ शकणार नाही. उपमुख्यमंत्री पदाच्या उपमुख्यमंत्री असलेल्या व्यक्तीच्या मुलावर चौकशी होऊ शकेल का? तर ती होऊ शकणार नाही. पण आता याच्यात कोण कोण आहे आणि हे जी माणसं आहेत त्यांनी काय काय केलंय ते याच्यात जिल्हाधिकारी सुद्धा आहेत. आता या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात मला काय बोलावं कळत नाहीये, कारण शीतल तेजवानीनी हे 30 डिसेंबरला लिहिलेलं पत्र आहे ज्याच्यात त्यांनी सरळ सरळ म्हटलंय की 11,000 रुपये आम्ही डीडीने पैसे भरले आणि आता त्या जागेमध्ये आम्हाला ती खाली करण्याचं प्रोसिजर करून देण्यात यावं. त्याच्यात अमेडिया कंपनी आणि त्याच्यात ती हे देखील लावते अनेक्षरमध्ये आणि याच्यातली कंडिशन नंबर 13 म्हणजे 13 असं म्हणते की बाबा या लोकांनी ज्या वेळेस पैसे ते जमा करतील सरकारकडे तेव्हा हे खाली करणं गरजेचं आहे. पण गरजेचं आहे ते ठीक आहे, पण त्याचं काही प्रोसिजर आहे. त्यांनी ते पैसे भरल्यानंतर त्या मंत्र्यांकडे अर्ज करायला लागतो की ही परत आमच्या नावावर रिट्रान्सफर करा. त्यांचं नाव सातबाऱ्यावर लागलं, त्यांचं नाव प्रॉपर्टी कार्डवर लागल्यानंतर इतर हक्क म्हणून नाही, पहिलं नाव लागल्यानंतरच ते कुठलाही व्यवहार करू शकतात. पण हे चुकीचं जसं मी म्हटलं पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन हा सगळा व्यवहार झालाय, हे ॲब्सोल्यूट फ्रॉड आहे. त्याच्यात दुसरं तिसरं काही नावच म्हणताच येत नाही. आता त्याचा पुढचा विषय की तहसीलदार हे जेव्हा पत्र लिहितात 9/6ला, त्या पत्राचं मला वाटतं बहुतेक चॅनल्सनी दाखवलंय. प्रत्येक ठिकाणी मी बघतेय की तात्काळ 24 तासात उत्तर द्या, 24 तासात अभिप्राय द्या, अर्जंट इंटरव्हेन्शन, हे जे शब्द जे मी सिंचन घोटाळ्यात देखील बघितले होते, खास बाब, तात्काळ करा, हे सगळे पुन्हा इथे येताना दिसत आहेत. आणि हे अगदी टिपिकल अजित पवारांचे त्यांनी सांगितल्याप्रमाणेच केलं जातं, याच्यात काहीच शंका नाही. आता याच्यात पुढची जी सगळी पत्र आहेत ती आधी तहसीलदार लिहितात बोटॅनिकल गार्डनला. बोटॅनिकल गार्डन असं म्हणतं की आमच्या इकडे 16 जूनला 2025ला अचानकपणे काही लोक आली, त्यांनी दादागिरी केली की जमीन खाली करा आणि म्हणून तुम्ही कलेक्टरांना त्यांनी पत्र लिहिलं की तुम्ही याच्यात अर्जंट इंटरव्हेन्शन करा. म्हणजे जून महिन्यापासून कलेक्टरांना माहिती होतं, कलेक्टरांनी एसडीओला पत्र लिहिलं, एसडीओनी तहसीलदारला लिहिलं, मग कलेक्टर या चौकशी समितीत कसे असू शकतात आणि ते पण पुण्याचे सगळे अधिकारी, जसं मी म्हटलं, हे या समितीत कसे असू शकतात. आता ही जी पुढची सगळी माणसं आहेत या सगळ्यांना माहिती होतं की हे फ्रॉड आहे. पण एकामध्ये म्हणजे जुलैपासून हे जूनमध्ये पहिलं पत्र बोटॅनिकल गार्डननी 16 तारखेला लिहिलं कलेक्टरना आणि 30 डिसेंबरला ते शीतल तेजवानीनी लिहिलेलं होतं. तर 30 डिसेंबर 2024 ते आता नोव्हेंबर 2025 कलेक्टरांनी काहीही केली नाही. अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित करा, त्यांच्यावर सुद्धा चौकशी झाली पाहिजे, त्यांचं हे नाव या समितीमध्ये असता कामा नये. आणि माझा चॅलेंज आहे की देवेंद्र फडणवीस असं करणार नाहीत, कारण आताच्या घटकेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यांना ही सगळी मंडळी लागणार आहेत, पण हे केलं गेलं पाहिजे. म्हणून मी जसं म्हटलं की आताच्या घटकेला मला कायद्याने ही मागणी करायला लागतीये, ती मागणी मी केलीय. आता जर याच्यात काम झालं नाही तर मी आता एसीएस रेव्हेन्यूना पण जाऊन भेटणार आहेत, विकास खरगेजींना, कारण त्यांच्या अध्यक्षतेखाली याची चौकशी होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी जाऊन मांडणार आहे.
आणि हा जो मगाशी मी काढून ठेवला पण हे फार मोठं आहे म्हणून मी शेवटचा डॉक्युमेंट दाखवते की ही जी आहे ती पॉवर ऑफ अटॉर्नी आहे. ही रजिस्टर्ड पॉवर ऑफ अटॉर्नी मुळात बिलकुल नाहीये आणि जर ही नीट वाचून बघितली तर याच्यात विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत. तर पहिला प्रॉब्लेम की ते रजिस्टर्ड नाहीये, दुसरा प्रॉब्लेम विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत आणि तिसरा प्रॉब्लेम की ती विक्रीची पॉवर घेऊन उपयोग काय. ती जमीनच जर त्यांच्या नावावर नसेल तर हे सगळे उद्योग करून हे जे केलेलं आहे ते एक भयानक मोठं फ्रॉड आहे. आणि त्यासाठी पहिलं म्हणजे अजित पवारांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा, तरच याच्यात चौकशी होऊ शकेल. आता या व्यतिरिक्त मी तर मालिकाच करायचं ठरवलंय. माझ्याकडे आता मी हळूहळू सगळे त्यांचे जेवढ्या कंपनीज आहेत, जवळजवळ 69 कंपनीज अजित पवार आणि त्यांच्या जवळच्या लोकांच्या आहेत. त्याच्यात जमिनीचे किती व्यवहार झालेत हे सगळं मी हळूहळू काढणार आहे. पण आत्ताच्या घटकेला कारण सगळ्याच किचाट व्हायला नको म्हणून कायदेशीर बाबी 2 गोष्टीतल्या मी काढल्या. पहिला म्हणजे हा व्यवहार रद्द करता येणार नाही. सेकंडली हा जो पार्थ पवारला याच्यात बाहेर ठेवलं गेलंय FIR मधनं, तर तात्काळ त्याचं नाव हे FIR मध्ये घातलं गेलं पाहिजे, अमेडिया एंटरप्राइजेसचं घातलं गेलं पाहिजे. कारण लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप मध्ये लायबिलिटी ही अनलिमिटेड पार्टनर्सवर नक्कीच असते जेव्हा फ्रॉड केला जातो तेव्हा. चला, धन्यवाद. दोडामार्ग तालुक्यातील तळकड गावात काल रात्री बिबट्यानं थेट लोकवस्तीत प्रवेश केला. या घटनेचा थरारक प्रसंग घराजवळ लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला. वानोशी दोडामार्ग इथं यंग बर्ड्स मंथ निमित्त आयोजित यंग बर्ड्स वॉक हा उपक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. हा उपक्रम विवेकानंद पर्यावरण जागृती फौज गोवा, नेचर कन्झर्वेशन फाउंडेशन महाराष्ट्र, वानोशी होमस्टे वानोशी, सरकारी प्राथमिक विद्यालय पुनर्वसन साळ डिचोली गोवा आणि सरस्वती विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय कुडाचे दोडामार्ग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. साळ पुनर्वसन शाळेतील मुलांनी स्थलांतरित पक्ष्यांचे स्वागत करण्यासाठी आकर्षक फलक तयार केले होते. मुलांनी वानोशी येथील नदीकिनारी पक्षी निरीक्षण केले. या उपक्रमातून मुलांमध्ये स्थलांतरित पक्ष्यांविषयी कुतूहल निर्माण करत निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला. विवेकानंद पर्यावरण जागृती फौजचे पक्षी अभ्यासक गजानन शेट्ये आणि संकेत नाईक यांनी मुलांना वानोशी येथील नदीकिनारी स्थानिक आणि स्थलांतरित पक्ष्यांचं प्रत्यक्ष निरीक्षण करून दाखवलं. साळ पुनर्वसन शाळेचे उपक्रम समन्वय शिक्षक संकेत नाईक यांनी आपल्या परिसरातील पक्षी या विषयावर माहितीपूर्ण PPT सादर केली. त्यांनी पाणथळीवरील शिकारी, जमिनीवरील खाद्य शोधणारे, हवेत खाद्य मिळवणारे, वृक्ष निवासी आणि निशाचर पक्षी अशा गटातील पक्ष्यांबद्दल सविस्तर माहिती दिली. गजानन शेट्टी यांनी मुलांसाठी पक्ष्यांवरील प्रश्नमंजुषा आणि निसर्ग खेळ आयोजित करून कार्यक्रम अधिक रंगतदार बनवला. साळ पुनर्वसन शाळेची शिक्षिका निकिता गावस, सरस्वती विद्यालय कुडासे येथील शिक्षिका दीप्ती शेटकर, वानोशी होमस्टेचे मालक प्रवीण देसाई, नेचर कन्झर्वेशन फाउंडेशन सदस्य विशाल सडेकर, श्रावणी देशपांडे, प्रशांत जाधव, जितीन विजयन आदी उपस्थित होते. हा उपक्रम साळ पुनर्वसन शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक धाकटू पाटील आणि नेचर कन्झर्वेशन फाउंडेशनचे डॉक्टर रोहित नानेवडेकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. सावंतवाडी नगर परिषद निवडणूक जाहीर झाली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ताकदीने उतरला आहे. महाविकास आघाडीसाठी आमचा प्रयत्न सुरू आहे, निश्चित त्यात यश मिळेल. उद्या आमच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार सीमा मराठे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार अशी माहिती उबाटा शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश रावळ यांनी दिली. नगरपालिका निवडणूक जाहीर झाले,
प्रत्येक पक्ष आपापल्या तऱ्हेने तयारी करतायत. नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, निवडणुकीची तयारी करतायत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुद्धा आम्ही पूर्ण तयारीनिशी ह्या निवडणुकीमध्ये उतरलोय. आमचे शहर प्रमुख शैलेश गोंधळकर असतील, शहर संघटक निशित तुरस्कर असतील, आमचे ज्येष्ठ असे मार्गदर्शक सन्माननीय उमेशजी कोरगावकर असतील, आमचे उपजिल्हा संघटक शब्बीर मणियार असतील, आमचे युवा सेनेचे प्रवक्ते सन्माननीय आशिष सुभेदार असतील, आमच्या धडाडीच्या काम करणाऱ्या सन्माननीय समीरा शेख असतील, समीरा खलील असतील आणि या ठिकाणी कृतिका कोरगावकर असतील. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, आता आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर निवडणुकीची फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही चालू झालेली आहे आणि निवडणुकीची प्रक्रिया फॉर्म भरण्याची 10 तारीखपासून चालू झाल्यानंतर काही ठिकाणी फॉर्म भरत असताना अडचणी ह्या येत आहेत. ऑनलाईन फॉर्म भरत असताना या ठिकाणी 2 दिवस आम्हाला खूप त्रास झाला. त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांशी आमची चर्चा झाली आणि ह्या एकंदरीत घडामोडीनंतर आज काही फॉर्म हे सबमिट व्हायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सर्वप्रथम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे आजही प्रयत्न हे चालू आहेत की महाविकास आघाडी होण्यासाठी आमचे सर्व प्रयत्न हे चालू आहेत आणि शेवटच्या घटकेपर्यंत माझे तरी एक जबाबदार पदाधिकारी म्हणून हे शेवटच्या घटकेपर्यंत प्रयत्न राहतील की महाविकास आघाडी ही काँग्रेस, राष्ट्रवादी, आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, वंचित आघाडी असेल, या सर्वांसोबत आमची चर्चा चालू आहे त्या नेत्यांसोबत आणि त्यामुळे त्या ठिकाणी सर्व ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जावं ही आमची सर्व नेते मंडळींची वरिष्ठ आमच्या नेते मंडळींची इच्छा आहे आणि त्या पद्धतीत आमचे प्रयत्न चालू आहेत. परंतु सर्व घटकांचा विचार केल्यानंतर निवडणूक प्रक्रिया ही फॉर्म भरण्याची अल्पावधी कालावधी हा 17 तारीखपर्यंत आहे आणि ह्या महाविकास आघाडीच्या चर्चा ह्या चालू राहतील. परंतु या सर्वमध्ये नगराध्यक्ष उमेदवाराचा फॉर्म सर्वप्रथम भरणं ही काळाची म्हणजे ठराविक कालमर्यादा असल्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आमच्या पक्षाच्या वतीने सीमा मटकर यांचा उद्या माननीय माजी खासदार आमचे शिवसेनेचे नेते विनायक राऊत साहेब, जिल्हा संपर्क अरुणभाई दुधवडकर, माजी आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश होईल आणि त्यानंतर त्यांचा नगराध्यक्षासाठी फॉर्म हा भरला जाईल. एक गोष्ट या ठिकाणी महत्वाची आहे की महाविकास आघाडीसोबत चर्चा आमची मात्र चालू आहे. याचा अर्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने फक्त हा उमेदवारी नसेल, आमचे शेवटचे प्रयत्न राहतील की सीमा मटकर ह्या स्वर्गीय माजी आमदार जयनंद मटकरांच्या सून आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचे या सावंतवाडी शहराशी एक वेगळं नातं आहे आणि इथल्या कुटुंबांशी जे जिव्हाळ्याचे संबंध आहे किंवा व्यापारी वर्गांशी असतील, इतर सर्व घटकांशी असतील, त्यांचं एक वेगळं नातं हे या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे त्यांना सर्व घटकातून, सर्व समाजातून, व्यापारी वर्ग असतील, सर्व त्यांचा मित्रपरिवार असेल, हा सर्व त्यांच्या पाठीशी उभा राहील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तर त्यांच्यासोबत आहे, पण महाविकास आघाडीचे घटक पक्ष सुद्धा त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीशी उभे राहतील ही या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. नाही, या संदर्भात आता तरी आमची चर्चा अजून चालू आहे सगळ्यांशी की बाबा आम्हाला मदत करा, आम्हाला पक्ष घेऊन नुसता हे नाही तर सावंतवाडी शहराचा विकासात्मक विचार करतात की आजपर्यंत सावंतवाडी शहराचा विकास कुठेतरी खुंटलाय. सावंतवाडी शहराचा आज बघितला तर पाणी टंचाईचे विषय असू दे, स्वच्छता असू दे, रोजगार असू दे, व्यापारी वर्गाच्या अडचणी असतील,
या सर्व गोष्टींचा विचार करता आज सर्वात महत्वाचं की कोणाचा प्रवेश होतो हे महत्वाचं नाही, तर सावंतवाडी शहराच्या विकासासाठी आपण काय योगदान देऊ शकतो आणि विकासासाठी योगदान देणारी व्यक्ती कोण, ह्या सर्व महत्वाचं आहे. इतर पक्ष आज प्रवेशाच्या रांगा लावत आहेत, आम्हाला गरज नाही. आमच्याकडे सक्षम कार्यकर्ते, प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक आहेत, महाविकास आघाडीचे सर्व साथीदार असतील. त्याच्यामुळे आम्हाला एक गोष्ट आहे, आम्हाला ती व्यक्ती हवी जी व्यक्ती आज ह्या सावंतवाडी शहराला जी सावंतवाडीकरांना अपेक्षित असलेला विकास करून दाखवेल आणि ती माझ्या मते स्वर्गीय माजी आमदार जयराम मटकर साहेबांच्या सून म्हणून जो मटकर साहेबांचा आदर्श आहे, जो मटकर साहेबांनी या ठिकाणी सावंतवाडी शहरात विकासात्मक असेल, सर्व समाजाला घेऊन केलेलं कार्य असेल, त्यांचा आदर्श घेत जी व्यक्ती काम करेल आणि ती माझ्या मते आमच्या सीमाताई करतील ही आम्हाला अपेक्षा आहे. उद्या किती जणांचे फॉर्म भरणार? एकच की नगराध्यक्षाचं तर फॉर्म आम्ही भरणार आणि जेवढे होतील शक्य तेवढे भरू, कारण महाविकास आघाडीशी आमची खालची चर्चा चालू आहे, प्रवीणबाईंशी चर्चा चालू आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची चर्चा संपलेली आहे. त्यांनी तर आमची चर्चा म्हणजे त्यांनी आम्हाला जवळपास पाठिंबा जाहीर म्हणजे ती जाहीर करतील, पण जवळपास आम्हाला यश त्यांनी कळवलेलं आहे. काँग्रेसशी आमची चर्चा अंतिम टप्प्यात आहे, वंचित आघाडीशी चर्चा अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे ते पक्ष कळवतील आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी इतर फॉर्म सुद्धा आमचे भरले जातील. शेवटी 17 तारीख आहे, अजून 4-5 दिवस आहेत. तर ह्या सगळ्या याच्यात पण नगराध्यक्ष फॉर्म सांगितलं तसं आम्ही उद्या आमच्या नेते मंडळीच्या उपस्थितीत फॉर्म आम्ही भरणार. पण जरी ह्या काँग्रेसच्या नेत्या आहेत, त्या जिल्हा अध्यक्ष आहेत, पदावर चांगलं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं साहजिक आहे की त्या इच्छुक राहणं. आता त्यांच्या पक्षाचा विषय की त्यांना तिकीट देणं न देणं, आम्ही आमचं जे काही आहे म्हणणं आहे, आमचं जे काही मत आहे त्यांच्यासमोर मांडलेलं आहे. महाविकास आघाडी म्हणून त्यांच्यासोबत काम करत असताना जे काही आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार का हवा, कशासाठी हवा आणि ही व्यक्ती का, हे या पद्धतीने आम्ही त्यांच्याकडे मांडणी केलेली आहे. त्यांचे प्रभारी माझ्या मते आबा दळवी असतील, निरीक्षक म्हापसेकर असतील, त्यांचे त्यावेळेचे तालुका अध्यक्ष सांगेलकर असतील, शहर प्रमुख असतील, शहराध्यक्ष असतील आमचे ह्यांचे नार्वेकर असतील शहराध्यक्ष, त्यांच्याशी सगळं म्हणजे ज्येष्ठ नेते दिलीप नार्वेकर साहेबांशी सुद्धा आम्ही बसलोय. चर्चा चालू राहतील, फॉर्म भरायची तारीख संपलेली नाही, त्याच्यामुळे चर्चा चालू राहतील आणि अंतिम ह्याच्यात शेवटच्या 2 दिवसात फायनल होईल सगळं. तुम्ही म्हणता आघाडी झाली तर इच्छुकांचे बरेच प्रत्येक बंड होण्याची शक्यता आहे, त्याकडे तुम्ही आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना योग्य पद्धतीने न्याय देऊ. आमच्या कार्यकर्त्यांचा कुठच्याही प्रकारचा समन्वयाची कमतरता नाही. आमच्याकडे आम्ही भांडणं केलेली नाही. आज तुम्ही बघताय पत्रकार परिषद भांडणं कोणाची चालू आहेत, काय कोणाचे वाद चालू आहेत, परंतु आमच्यामध्ये कुठचाही वाद नाही. आम्ही सगळेजण एकजुटीने एक दिलाने या निवडणुकीला सामोरं जाणार. मालवण गुलाबी येथील ख्रिस्ती धर्मियांच्या सांताक्रूज उपासना स्थानावरील चॅपेलमधील फातिमा साहेबिनीची मूर्ती अज्ञातानं काढून बाजूला किनाऱ्यालगत ठेवल्याची घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. याबाबत समजताच आज सकाळी ख्रिस्ती बांधवांनी त्या ठिकाणी मोठी गर्दी करत या विकृतीबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी पोलिसांना पाचारण केल्यावरती पोलिसांनी पंचनामा करत अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आज सकाळी आम्ही आमचे ख्रिस्ती बांधव तिथे एकत्र झाले आणि बघितलं की तिथे एक क्रॉस आहे, क्रॉसच्या बाजूला फातिमा माऊलीची एक इमाजमध्ये एक मूर्ती होती आणि ती खूप वर्ष त्यांनी तिथे वसत येऊन प्रार्थना वगैरे लोक करायचे. सकाळी अशी घटना घडली की त्यांनी कोणीतरी येऊन तिथली ती मूर्ती काढली आणि तिथे डस्टबिनच्या बाजूला फेकून दिली आणि थोडीशी तोडमोड केली तिथे. तर लोकांची भावना एकदम दुखावलेली आहेत आणि या दिवसांनी प्रार्थना चालू आहे आणि त्या क्रॉसचा सण पण आहे तिथे. तर अशी घटना घडली म्हणून आम्ही एकत्र आलो इथे आणि आमच्या पोलीस स्टेशनला आम्ही कळीत केलेलं आहे, लेखी दिलेलं आहे की आम्हाला न्याय मिळावा, त्या व्यक्तीला शोधून काढावं आणि योग्य ती कारवाई करावी अशी आमची विनंती आहे. ही घटना समजल्यानंतर सकाळीच आम्ही आमचे प्रभारी अधिकारी व आमचा संपूर्ण स्टाफ त्या ठिकाणी पोहोचलेलो होतो. घटनास्थळाची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर त्याचवेळी आम्ही तपासाला सुरुवात केलेली आहे. भलेही घटना दाखल होण्यासाठी थोडासा उशीर झाला असेल, पण तत्पूर्वी घटनास्थळाचा पंचनामा आणि इतर काही गोष्टी आहेत, CCTV फुटेज पाहणी असेल, सगळ्या गोष्टींची तपासणी आम्ही त्यावेळीपासूनच सुरू ठेवलेली आहे. त्यात तपास सुरू आहे, लवकरच आपण यामध्ये सकारात्मक निर्णयापर्यंत पोहोचू. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
संदेश पारकरांचा आता अडलं कुठे? तर कणकवलीत काँग्रेसची स्वबळाची तयारी, तौफिक मुल्लानी यांची माहिती आणि मालवणमधील त्या विकृतीबद्दल तीव्र संताप. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.